मनाली, कुल्लू वैली, सोलांग, अटल टनल, रोहतांग पास, देर ऑल पैराडाइज फॉर पीपल टू विजिट फॉर सो मेनी ईयर्स इन द पास्ट एंड कंटिन्यूज बींग पैराडाइज फॉर सो मेनी पीपल. दिस रीजन हाउएवर faces the biggest problem of waste and waste management as there are tourists coming in all through the year. Such a problem requires creative solutions. When we thought about this work, the first thing came for my mind was fully snow covered mountain, because we are going to the most beautiful place in India. ഇവിടെ വർക്ക് ചെയ്യുന്ന സമയത്ത് വേസ്റ്റ് വാരിയേഴ്സിൻ്റെ ഒപ്പം വർക്ക് ചെയ്യുന്ന സന്ദർഭത്തിൽ അവർ നമ്മളോട് ആവശ്യപ്പെട്ടത് അവയർനെസ് പോലെ തോന്നണം എന്നുള്ള രീതിയിലാണ് നമ്മൾ അപ്രോച്ച് ചെയ്തത്. നമ്മൾ വർക്ക് ഹിമാലയത്തിൽ ഏറ്റവും കൂടുതൽ വേസ്റ്റിൻ്റെ പ്രശ്നമുണ്ട്, അപ്പോൾ അത് ജനങ്ങളുടെ കൂടുതൽ അവയർനെസ് നൽകുന്ന ഒരു രീതിയിലായിരിക്കണം പെയിൻറ്റിങ് എന്ന് നമ്മളോട് ആവശ്യപ്പെട്ടു. ഒരു ഇമേജിനെ എപ്പോഴും പവർഫുൾ ആക്കുന്ന അവിടുത്തെ സ്പേസ് തന്നെയാണ്. അപ്പോൾ മണാലിയിൽ നമ്മൾ വന്ന ആദ്യം തന്നെ ആലോചിച്ച സമയത്ത് ഇവിടുത്തെ സ്പേസ് എന്തായിരിക്കും, ഇവിടുത്തെ ആൾക്കാരുടെ കൾച്ചർ എന്തായിരിക്കും, അവരുടെ ജീവിത രീതികൾ എങ്ങനെയായിരിക്കും, കൃഷി എന്തായിരിക്കും, ഈ പറഞ്ഞ പോലെ ആർക്കിടെക്ചർ എന്തായിരിക്കും, അതൊക്കെ വിസിറ്റ് ചെയ്യാൻ വേണ്ടിയിട്ട് നമ്മൾ വില്ലേജിലേക്ക് പോവുകയും അവിടെ നിന്ന് ഈ സംഭവങ്ങളെല്ലാം കാണുകയും അങ്ങനെയൊക്കെ ഇമേജിലേക്ക് വരികയാണ് ചെയ്തത്. मेरा नाम धनी है, मैं इस गांव की हूँ. ये मनाली से 12 किलोमीटर पीछे पड़ता है और इसका नाम सोलांग है. हमारा जैसे ये एरिया है, हमारा घर जैसा है. अब किसी का घर गंदा करेगा तो कैसे लगेगा, अगर साफ होगा तो अच्छा ही लगेगा. हमारे गांव में रोड नहीं है तो हम जला देते हैं. बुरा तो लगता ही है अगर टूरिस्ट भी ये रूल फॉलो करें, अगर हम कुछ अच्छा बनाएं, कुछ वो करें तो फॉलो करेंगे तो बिल्कुल हो सकता है. मतलब ये टाइम लगेगा पर हो सकता है. ये ഞങ്ങളെ സംബന്ധിച്ച് വളർക്ക് ഭയങ്കര വ്യത്യസ്തമായിട്ടുള്ള ഒരു അനുഭവം തന്നെയായിരുന്നു. നമ്മളിതിന് മുന്നേ എക്സ്പീരിയൻസ് ചെയ്ത സ്ഥലങ്ങളിൽ നിന്നൊക്കെ തീർത്തും വ്യത്യസ്തമായിട്ടുള്ള സ്ഥലം തന്നെയായിരുന്നു. നമ്മൾ ഏറ്റവും ഒരു വണ്ടറായിട്ടുള്ള കാര്യം ഇവിടുത്തെ ഒരു തണുപ്പും കാര്യങ്ങളൊക്കെ തന്നെയാണ്. നമ്മൾ പൊതുവേ മറ്റു സ്ഥലങ്ങളിൽ പോകുമ്പോൾ വർക്ക് ചെയ്യുന്നതിനൊക്കെ അതിനപ്പുറം വളരെ ചുരുക്കം സമയം മാത്രമാണ് നമ്മളിവിടെ വർക്ക് ചെയ്തിരുന്നത്. അതായത് വർക്കിലൂടെ ഇവിടുത്തെ ആളുകൾക്കൊരു അവയർനെസ് ഉണ്ടാക്കി കൊടുക്കുക, അപ്പോൾ അത് ഞങ്ങളെ സംബന്ധിച്ച് ഒരു പ്രയാസമുള്ള കാര്യമാണ്. നമ്മളിതുവരെ ചെയ്തു വന്നിരുന്ന ഒരു പ്രാക്ടീസിൽ നിന്ന് ഒരു വിഷയം മൊത്തത്തിൽ ചൂസ് ചെയ്ത് അതിനുവേണ്ടി വർക്ക് ചെയ്യുക എന്നുള്ളത് നമുക്ക് ആദ്യം ഒരു ഡിഫിക്കൽട്ടാണ്. ചില കാര്യങ്ങൾ ആ രീതിയിൽ തന്നെ പറയണമെന്ന് നമുക്കും തോന്നി. അപ്പോൾ അതിൻ്റെ പേരിൽ നമ്മൾ കോംപ്രമൈസ് ചെയ്യാതെ നമ്മുടെ വർക്കിനെ എങ്ങനെ ആ ഒരു രീതിയിൽ മാറ്റിയെടുക്കാം എന്നുള്ളതിൻ്റെ ഒരു ഭാഗമൊക്കെ ആയിട്ടാണ് ഇപ്പോൾ വർക്ക് ഇങ്ങനെ ഉരുത്തിരിഞ്ഞ് വന്നിട്ടുള്ളത്. तो ये तो गर्म इलाके के हैं तो इनको यहाँ पर बहुत ठंडा लगता था, तो इसलिए 11 से अपना काम कर स्टार्ट कर लेते थे. शाम को फिर से वही ठंड होती थी, पर किस तरह से इन्होंने पूरा किया. हम लोग यहाँ से आ रहे थे तो हमारे को आप लोग दिखे यहाँ से, तब हमने सोचा हम भी पेंटिंग करते हैं, तब हम आ गए. मेरा नाम ओम चंद है, मैं ग्राम पंचायत पलचान का सचिव हूँ. सबसे पहले तो यहाँ पहले तो टूरिस्ट बहुत कम आता था, पहले उतना टूरिस्ट नहीं था. हाँ बट टूरिस्ट इसको देख के, यहाँ के वादियों को देख के टूरिस्ट ज़्यादा आने लगा यहाँ, जिससे कचरा भी ज़्यादा फैलने लगा. इस पेंटिंग से बच्चों को भी संदेश जाएगा और यहाँ के स्थानीय लोगों को भी ये संदेश जाएगा कि जो ये पेंटिंग बनाई आप लोगों के इसके हिसाब से कि भाई कूड़ा कचरा इधर उधर ना फेंके,
हर बार देखते देखते लोगों को बाद में खुद ही समझ आ जाएगी कि कूड़ा कचरा हमने दूसरे स्थान पर नहीं फेंकना है और डस्टबिन में फेंकना है। इस पेंटिंग के सामने हमारी शॉप है, तो इस जगह से कोई भी टूरिस्ट आएगा हम उनको ही कहेंगे ये कि कोई भी कचरा है वो बाहर ना फेंके, डस्टबिन है उसमें डाले बाहर ना फेंके, अगर बाहर फेंकेंगे तो इस तरह से फिर प्रदूषण फैलता जाएगा। लोगों में बदलाव लाने से पहले तो सबसे पहले तो खुद में ही बदलाव लाना पड़ेगा, सबसे पहले तो अपने आप में बदलाव लाना पड़ेगा। अगर हम खुद ना फेंके दूसरों को सिखाएंगे कि आप मत फेंको, वो आगे किसी और को बोलेगा मत फेंको, बदलाव तो इसी वजह से आएगा। सबसे पहले हम खुद ही नहीं सीखेंगे तो बदलाव नहीं आएगा। आजकल की जनरेशन में जो पढ़ा लिखा है वो इस पेंटिंग से इतना तो जान चुका होगा, मतलब देख भी सकता है कि ये एक जरिया है सफाई के लिए कि कूड़ा करकट फेंके ना, प्लास्टिक कुछ भी हो डस्टबिन में डाले कुछ फेंके ना। यू आर जस्ट कमिंग बैक फ्रॉम अटल टनल, हमें ये दोनों भाई मिले एंड दे डिड अ ग्रेट वर्क हियर, लाइक इट डिपिक्ट्स लाइक चिड़िया जो है दे आर ट्रैप्ड इन द ट्रैश बैग एंड द अदर गाय द किड बिलो इज ट्राइंग टू फ्री इट, सो इट्स अ ग्रेट मैसेज हियर दैट दे आर ट्राइंग टू डिपिक्ट। एंड थोड़ा सा सेल्फ अवेयरनेस जो है होनी चाहिए, इट्स मस्ट कि सेल्फ अवेयरनेस कि भाई अपनी जेब में रख लो कुछ, अगर तुमने खाया लाइक इफ यू हैड समथिंग और इफ यू बॉट समथिंग टू ड्रिंक, सो अब जेब में रख लो, कीप इट इन योर लाइक बैग्स और समथिंग, डोंट थ्रो इट जस्ट लाइक हियर एंड देयर। प्लास्टिक में कौन लोगों के ऊपर गुस्सा आता है जो हमारे एनवायरनमेंट को सारा खराब करते हैं। प्लास्टिक नहीं फेंकनी चाहिए, ऐसे कचरा नहीं करना चाहिए, हमारे को अपने नेचर को और हमारे को हमारे एनवायरनमेंट को साफ सुथरा रखना चाहिए। बांका मूल का ही माँ चला तेरी चोटी बहूपर कैलाशो कैलाशो मेरे आ ही माँ चला तेरी चोटी बहूपर कैलाशो।